बोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार. विवेकानंद केंद्राच्या मराठी प्रकाशन विभागाच्या शब्द अमृताचे ह्या उपक्रमाचा हा खास विशेष 50वा भाग. त्यानिमित्ताने आपण विवेकानंद केंद्राची जी प्रार्थना आहे तिचं सखोल चिंतन असणारं पुस्तक ध्येय मार्गानुयात्रा ह्याच्याबद्दलची माहिती आपण आज थोडक्यात जाणून घेऊया. ही ध्येय मार्गानुयात्रा ज्याच्यामध्ये विवेकानंद केंद्राच्या प्रार्थनेची माहिती आपल्याला मिळणार आहे. जय जय परमात्मन् संस्मरामो वयं त्वां निज परमहितार्थं कर्मयोगैकनिष्ठाः इह जगति सदा नस्त्यागसेवात्मबोधैः भवतु विहतविघ्ना ध्येयमार्गानुयात्रा। जय जय परमात्मन् संस्मरामो वयं त्वां निज परमहितार्थं कर्मयोगैकनिष्ठाः. कुठल्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात आपण मंगलसूचक शब्दांनी करतो. तसा जय जय हा मंगलसूचक शब्द आहे. हा जय जयकार कुणाचा? तर परमात्म्याचा. परमात्मा हा प्रणव जो आहे ओम त्याच्याशी समानार्थी असणारा शब्द. केंद्रासाठी ओम हा गुरुस्थानी आहे म्हणून हा गुरूंचा जय जयकार आहे. योगशास्त्रानुसार ओममधून संपूर्ण विश्वाची उत्पत्ती स्थिती लय ह्या तीनही सूचित होतात. ओम हा सर्वशक्तिमान आहे, सर्वज्ञ आहे, सर्वसमावेशक आहे, सर्वव्यापी आहे. आपल्यासाठी तो अखंड स्फूर्तीचा स्रोत आहे. आपली संघटना जी आहे ती राष्ट्राच्या पुनर्निर्माणासाठी कार्यरत आहे म्हणून भारत माता हा देखील परमात्माच आहे. आपण जे कार्य हातात घेतलेलं आहे ते देखील परमात्म स्वरूप आहे. आम्ही त्या ईश्वराचं स्मरण करतो आहोत, त्याची प्रार्थना करतो आहोत. ही प्रार्थना आम्ही अतिशय योग्य पद्धतीने करतो आहोत. योग्य पद्धतीने म्हणजे काय? तर आम्ही परमेश्वराकडे आम्हाला काही दे असं मागणं मागत नाही आहोत. तर आम्ही आम्हाला जे काही काम करायचं आहे त्याची आम्हाला स्वतःलाच आठवण करून देतो. या समाजाच्या परमोच्च सर्वोच्च हितासाठी, समाजाचं सर्वोच्च हित कशात आहे तर संघटित होण्यामध्ये, म्हणजे ह्या संपूर्ण समाजाला संघटित करण्यासाठी आम्ही कर्मयोगाचा मार्ग निवडलेला आहे. कर्मयोग म्हणजे समर्पित जीवन पद्धती. कर्मयोगामध्ये कर्म निष्काम असणं गरजेचं आहे. निष्काम म्हणजे निष्फळ नव्हे बरं का. तर त्याच्या परिणामांशी आसक्त न होता कर्म करणं म्हणजे निष्काम. यशाने हुरळून जाऊ नये आणि अपयशाने खचूनही जाऊ नये. त्याच्यामध्ये अहंकाराचाही समावेश होऊ नये.
आपण आपल्याला नेमून दिलेलं काम सातत्याने करावं, त्यासाठी पूर्ण व्यवस्थित नियोजन करावं, त्याच्यामध्ये एकसुरीपणा येऊ देऊ नये, सतत त्याच्यामध्ये काहीतरी नाविन्य आणत राहावं. जे यश आपल्याला मिळेल त्या यशाचं फक्त श्रेय आपलंच आहे असं न मानता ते संपूर्ण समाजाचं आहे याची देखील जाणीव ठेवावी. आणि ह्या कर्मामध्ये देखील कधीही आसक्त होऊ नये, त्याच्याबद्दलची आसक्ती नसावी. आणि ह्यानुसार राष्ट्रीय पुनर्निर्माणाचं कार्य आपण करत राहावं. इह जगती सदा नस्त्याग सेवात्मबोधैः भवतु विहत विघ्ना ध्येय मार्गानुयात्रा. आमची या मार्गावरची ही यात्रा आमच्या सेवा, त्याग आणि आत्मबोध यामुळे विघ्नरहित व्हावी. त्याग म्हणजे काय? तर चिरंतन सुख मिळवण्यासाठी क्षुद्र सुख सोडून देणं हा त्याग. सेवा म्हणजे काय? माननीय एकनाथजी म्हणतात, आपलं कर्म आसक्ती न ठेवता अतिशय प्रामाणिकपणे सर्व शक्तीनिशी करणं. आपण परमेश्वराच्या हातातलं साधन आहोत असं समजून करणं म्हणजे सेवा. आणि आत्मबोध म्हणजे मी फक्त शरीर आणि मन एवढंच नाही आहे, तर मी ईश्वराचा अंश आहे. शरीर आणि मन ही माझी साधनं आहेत असा दृष्टिकोन ठेवल्यामुळे आपण येणाऱ्या अडचणींचं सुसंधीमध्ये रूपांतर करू शकतो. वयं सुपुत्रामृतस्य नूनं तवैव कार्यार्थमिहोपजाताः निष्कामबुद्ध्यार्थविपन्नसेवा विभो तवाराधनमस्मदीयम्. वयं सुपुत्रा अमृतस्य नूनं तवैव कार्यार्थ मिहोपजाताः. आम्ही अमृताची मुलं आहोत आणि तुझं कार्य करण्यासाठी आम्ही इथे जन्म घेतलेला आहे. आम्ही पापी आहोत म्हणून आमचा इथे जन्म झालेला नाही आहे, तर काही एका विशिष्ट उद्दिष्टाच्या पूर्ततेसाठी आम्हाला जन्म मिळालेला आहे. आपल्या प्रत्येकामध्ये ईश्वराचा अंश आहे. स्वामीजी म्हणत असत, प्रत्येक जीवात्मा हा मूलतः ईश्वर आहे आणि हे ईश्वरत्व प्रकट करणं हे आपल्या जीवनाचं अंतिम साध्य आहे. ह्या आपल्या दैवी स्वरूपाची आपण जाणीव ठेवली पाहिजे. त्यातूनच आपल्याला बल, धैर्य, चिकाटी प्राप्त होते. आम्ही तुझे कार्य करण्यासाठी जन्म घेतलेला आहे. तुझे कार्य म्हणजे ईश्वराचं कार्य. मग ईश्वराचं कार्य कोणतं? तर ईश्वराचं कार्य धर्माची संस्थापना करणं, सज्जनांचं रक्षण करणं आणि दुष्ट प्रवृत्तींचा नाश करणं हे आहे. आणि हे ईश्वरीय कार्य करण्यासाठी भगवंतांनी आपली निवड केलेली आहे. किती भाग्यवान आहोत ना आपण. आपल्याला या पुण्यभूमी, धर्मभूमी, ज्ञानभूमी, सुवर्णभूमी अशा नावांनी जाणल्या जाणाऱ्या, ओळखल्या जाणाऱ्या या भारतभूमीमध्ये जन्म मिळालेला आहे. निष्काम बुद्ध्यार्थ विपन्न सेवा विभो तवाराधनमस्मदीयम. आर्त म्हणजे जो संकटात सापडलेला आहे, ज्याला तत्काळ मदतीची आवश्यकता आहे असे लोक, तर त्यांना ती मदत करणं. आणि विपन्न म्हणजे ज्यांनी एक प्रकाराने आपलं स्थान, आपलं पद, आपली अवस्था गमावलेली आहे असे लोक. आता ह्याच्यामध्ये एक प्रकारे आपल्या सगळ्यांचाच समावेश होतो, कारण आपलं दैवी स्वरूप जे आहे, आपली दैवी अवस्था जी आहे त्याची जाणीव आपल्याला नाही आहे. आपण ती गमावलेली आहे. जसं अग्नीच्या छोट्याशा ठिणगीमध्ये सुद्धा आगीचे सगळे गुणधर्म असतात, तसं आपल्यामध्येही ईश्वरीय गुण आहेत, पण आपल्याला त्याची जाणीव राहिलेली नाही आहे. हा ईश्वरीय अंश आपण जाणत नाही आहोत. अशा अर्थाने आपण विपन्न आहोत. आणि अशा आर्त आणि विपन्न लोकांची अत्यंत निस्वार्थ बुद्धीनी, निस्वार्थ वृत्तीने सेवा करणं हीच आम्ही केलेली तुझी पूजा होय. प्रभो देहि देहे बलं धैर्यवन्तः सदाचारमादर्शभूतं विचारं यदस्माभिरङ्गीकृतं पुण्यकार्यं तवैव
प्रभो देहि देहे बलं धैर्यमंतः सदाचारमादर्श भूतम विचारम. या कडव्यामध्ये आपण तळमळीने परमेश्वराकडे काही मागणी करतो आहोत. हे सगळं कार्य आम्ही हाती घेतलेलं आहे आणि हे करण्यासाठी आमच्या शरीरामध्ये आम्हाला शक्ती मिळावी, हृदयामध्ये धैर्य दे, अशी आपण विनंती करतो आहोत. आमचं आचरण आणि आमचे विचार आमच्या आदर्शानुसार असू देत, ज्या योगे आम्ही ईश्वराच्या हातातलं एक उत्तम साधन बनू शकू. आमचं सामर्थ्य जे आहे ते ध्येय प्राप्तीसाठी उपयोगात यावं आणि घेतलेलं कार्य निरंतर घडत राहावं, त्यात कधीही खंड पडू नये. योग्य साधन बनण्यासाठी आम्हाला आमच्यात अनेक परिवर्तनं घडवावी लागतील. आमचं शरीर, मन आणि कर्म यांना अनुशासित करण्यासाठी आपण ईश्वराची मदत, आशीर्वाद मागतो आहोत. यदस्माभिरंगीकृतं पुण्यकार्यं तवैवाशिषा पूर्णतान तत्प्रयातु. आम्ही स्वीकारलेलं हे कार्य जे आहे ते तुझ्याच आशीर्वादाने पूर्णत्वास जाऊ दे. हे पवित्र कार्य पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा करू, पण तरी देखील तुझ्या आशीर्वादाशिवाय मात्र हे होऊ शकणार नाही. जीवने यावदादानं स्यात् प्रदानं ततोऽधिकम् इत्येषा प्रार्थनास्माकं भगवन् परिपूर्यताम्. ॐ शान्ति शान्ति शान्तिः. जीवने यावदादानं स्यात् प्रदानं ततोधिकम् इत्येषा प्रार्थनास्माकं भगवन् परिपूर्यताम्. आपण आपल्या सभोवतालचा जो समाज आहे त्या समाजाकडून प्रेम, सुखसोयी, ज्ञान, सहकार्य, सुरक्षिततेची भावना हे घेतच आपण जीवन जगत असतो. आपण त्याची परतफेड कशी करतो? जर आपण परतफेड केली नाही तर हा समाज दरिद्री, कंगाल बनेल. पुढच्या पिढ्यांना तो ह्या सोयी सुविधा देऊ शकणार नाही. म्हणून आपण जेवढं घेतो त्यापेक्षा अधिक परत दिलं पाहिजे. निसर्गामध्ये आपल्याला ह्याचा पदोपदी अनुभव येतो. नदी, पर्वत, वृक्ष, वेली, धरणीमाता हे सगळेजण, ही संपूर्ण सृष्टीच निरंतर देतच असते. फक्त समाजाकडून जसं आपण चांगलं घेत असतो तसंच काही वेळेला आपल्या वाट्याला वाईट गोष्टी येत असतात. कधी कधी अवहेलना येते, कधी उपेक्षा येते. मग तेही आपण अधिक परत करायचं का? तर नाही. ह्या नकारात्मक ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर सुसंस्कार करून त्याला सकारात्मकतेमध्ये बदलून आपण त्या समाजाला परत करायच्या आहेत. हे भगवंता, हीच आमची प्रार्थना आहे की तू पूर्ण कर, अशी विनंती आणि याचना आपण परमेश्वराकडे करतो आहोत. ओम शांती शांती शांती. त्रिवार शांती, अधिभौतिक, अधिदैविक आणि आध्यात्मिक शांती. अधिभौतिक शांती म्हणजे बाहेरच्या जगामध्ये शांतता नांदावी. अधिदैविक शांती म्हणजे ज्या गोष्टी मानवाच्या नियंत्रणाच्या बाहेर आहेत अशा गोष्टींमध्ये सुद्धा शांतता नांदावी. आणि आध्यात्मिक शांती म्हणजे अंतरंगामध्ये ज्या ज्या घडामोडी घडत आहेत ते अंतरंग देखील शांत असावं, अशी ही तिन्ही स्तरावरची शांतता नांदावी. ओमपासूनच सर्व अस्तित्वाचा उगम म्हणून त्याचा उद्घोष प्रथम. ओंकाराची उपासना मानवी जीवनाला पूर्णत्व प्रदान करते. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क: अश्विनी हाइट्स, पहिला मजला,
ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.